आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कुडाळ तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाची सुरुवात झाली आहे. माणगाव येथील श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालयात हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. पाहुयात कसं आहे हे विज्ञान प्रदर्शन. वाचन संस्कृती वाढली पाहिजे. वाचन ही एक संस्कृती आहे ती वाढली पाहिजे. तरुणायांनी आता तरुणायांची लेसनाचं वाटते मला हा एक चुकीचा विषय आहे. तर आजचे लेसन तरुणांची फॅशन झाली. हे मॉडेलचं नाव नित्योपयोगी बॅटरी चार्जर. हे मॉडेल एक बॅटरी जी माझ्याकडेच होती माझ्या कारमध्ये, नंतर एक फॅन आणि याच्या आतमध्ये एक बॅटरी आहे. ती हा फॅन फिरल्यावर बॅटरी चार्जिंग होते आणि त्यानंतर हे बटन चालू करून आपण वापरू शकतो. जसं मी इकडे 2 बल्ब लावले आहे बघू शकता. त्याचा उपयोग आपण याच्यापासून बॅटरी चार्जिंग करू शकतो, आपला मोबाईल चार्जिंग करू शकतो. त्याला आपला मोबाईल चार्जिंग करण्यासाठी याला सॉकेट लावायचं आहे, मी लावणार आहे आता. तर अशा प्रकारे हे मी सहज सोपं आणि बिन पैशाचं मॉडेल बनवले. धन्यवाद. माझं मॉडेल न्यूक्लिअर ॲटॉमिक एनर्जीवरती आहे. ते मॉडेल आहे की फ्युचरमध्ये इलेक्ट्रिसिटी कशी प्रोड्यूस करायची आणि कोणत्या हाय प्रोसेसमध्ये. मग हे मॉडेल आम्हाला असं सांगतं की हे जे मॉडेल आहे त्याने इलेक्ट्रिसिटी जास्त हेवी वोल्टमध्ये प्रोड्यूस होते. जसे की स्टीम आणि ह्यानी होते तशी होत नाही. त्याच्याहून जास्त एनर्जी आम्हाला ह्या मॉडेलमध्ये मिळते. हे न्यूक्लिअर ॲटॉमिक प्लांट आहे जे आम्हाला जास्तीत जास्त आणि खूप युनिट्समध्ये इलेक्ट्रिसिटी देतं. फॉर फ्युचर जनरेशन हा हे प्लॅन एक सक्सेसफुल प्लॅन आहे. माझे नाव सार्थक अमित कल्याणकर, शाळा कडावल नंबर 1. मी आज स्मार्ट एअर कूलर बनवला आहे. हा आपल्याला उन्हाळ्यात उपयोगायला येतो. आजूबाजूला उन्हाळ्यात उष्ण हवा असते. ती उष्ण हवा या साईडने एअर कूलर शोषून घेते व या इथे बर्फ ठेवल्यामुळे आणि या बॉटलमध्ये पाणी आणि तुळशीचा पाला टाकला आहे. ह्याच्या तुळशीचा पाला आयुर्वेदिक असतो आणि त्यातून शुद्ध हवा येऊ शकते. आणि इथे आम्ही एक्झॉस्ट फॅन लावला आहे. यातून आपल्याला थंड आणि शुद्ध हवा मिळते. शिक्षणामध्ये दर्जा आहे, ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे. जे त्याला टिकाऊ शिक्षण मिळालं पाहिजे. टाकाऊ शिक्षणाची आज गरज नाही आहे. आजचा विद्यार्थी आपण टाकाऊ करायचं नाही तर टिकाऊ शिक्षण टिकाऊ करायचं आहे, त्याला उभा करायचा आहे. जगाच्या स्पर्धेत, देशाच्या स्पर्धेत आपला विद्यार्थी टिकला पाहिजे. आणि ही प्रामुख्याने जबाबदारी जशी शिक्षणाची आहे तशी पालकांची पण आहे. हा महत्वाचा विषय आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना दर्जेदार, टिकाऊ, संस्कारक्षम शिक्षण दिलं पाहिजे. व्यक्ती विकासाला वाव देणारं शिक्षण पाहिजे. व्यक्तीचा विकास झाला पाहिजे. व्यक्ती विकास हा महत्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक विद्यार्थी हा व्यक्ती विकासाने प्रवृत्त झाला पाहिजे, तयार झाला पाहिजे. शिस्तप्रिय शिक्षण देणे ही आज काळाची गरज आहे. आज बऱ्याच ठिकाणी पाहतोय त्या विद्यार्थ्यांमध्ये शिस्त आढळत नाही. ही शिक्षणाची जबाबदारी जशी शिक्षकांची आहे तशी पालकांची पण आहे, असं मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो. तुमच्या मुलावर तुमचं खरोखरच प्रेम असेल तर त्याला त्याच्या डोळ्याने पाहू देत, त्याला त्याच्या कानाने काहीतरी ऐकू देत, त्याला त्याच्या मनाने अनुभव घेऊ देत आणि त्याला त्याच्या हाताने काहीतरी करू देत. हे जे हाताने काहीतरी करू देत आहे ना,
हाच जो मुख्य संदेश आजच्या या आपल्या विज्ञान प्रदर्शनामध्ये अपेक्षित आहे की विद्यार्थ्यांनी कृतीशील राहावं आणि काहीतरी कृतीशील राहून काही ना काही नवनिर्मितीच्या मागे राहावं, हा या प्रमुख दृष्टिकोनातून त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या जे आता आपण विज्ञान घेतात ऐकलं तो वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जागृत व्हावा, या दृष्टिकोनातून अशा प्रकारे दरवर्षी NCERT दिल्ली आणि आपल्या महाराष्ट्राचा शाळा शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम दरवर्षी आपल्याकडे घेतला जातो. यावर्षी आपला उपक्रम यामध्ये संपन्न होत आहे. आता या उपक्रमामध्ये हे जे विषय वगैरे निश्चित केले जातात ते साहजिकच समाजाच्या गरजा म्हणजे मॉडेल मांडणीचे जे विषय असतात ते सर्वसाधारणतः समाजाच्या गरजा, या गरजा आपल्याला कशा पूर्तता करता येतील या दृष्टिकोनातून काही वैज्ञानिक शोध निघेल का या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे विषय निश्चित केले जातात. आणि त्यामध्ये प्रामुख्याने यंदाचे जे विषय आहे ते आरोग्य, काही मॉडेल आपल्याला बघताना यावर्षी आरोग्य, जीवन आणि शेती. आपला भारत देश कृषी प्रधान आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. शेतकऱ्याबाबत असं म्हटलं जातं शेतकरी असा एक बांधव आहे तो कोणत्याही धर्मासाठी काम करत नाही, कोणत्याही पंथासाठी काम करत नाही, कोणत्याही जातीसाठी काम करत नाही, आयुष्यभर तो फक्त मातीसाठी काम करतो. अशा या आपल्या शेतकऱ्यासाठी जो पारंपरिक शब्द आपल्या अवजारांच्या साठी शेती करतोय त्याच्यासाठी आधुनिक काही नवीन तंत्रज्ञान आपल्याला विकसित करता येतील का, अशा प्रकारची मॉडेल निर्माण करता येते. तर अशी मॉडेल आपल्याला मला सांगायला अभिमान वाटतो जे गेल्या वर्षीचं आपल्या तालुक्यातलं लिंगेश्वर कुरसुली महाविद्यालयाचं जे मॉडेल स्टेट लेवलला दुसऱ्या नंबरला बसलं होतं आणि ते या वर्षी नॅशनलच्या लेवलला त्या मॉडेलची निवड झालेली आहे. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमानी बाब आहे आणि त्यांचं मॉडेल अशाच प्रकारे शेतकऱ्याचे कष्ट हलके करण्याच्या दृष्टिकोनातून असं त्याने ते बनवलेलं गेल्या वर्षीचं मॉडेल होतं. ते यंदा आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व देशाच्या प्रतिनिधी करते. आपल्या सगळ्यांच्या अभिमानाच्या दृष्टिकोनातून ही बाब आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.